अग सावली असल्यावानी अग तुझी मला छाया ग अग दर पुनवी नाही अग डोंगराला राया ग तुला म्हणत्यात मायाळू अग तू भक्ताची कणवाळू व त्याचं कारण आहे ऐक तुझा हाती मग कसं अग काय ग अग येडबाईला मला मजाती गयली करायची अग जीवाची लाई लाई होती मग म्हणून कसं म्हणायचंय अग मायेचा पदर दिलाय डोळे तिलाच माझी घेऊ ग घेऊ अग मायेचा पदर दिलाय डोळे